हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज बाइट्स विथ प्रणू मध्ये आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये। आज ना आपण रविवार पेठ आणि बोहरी आळी दोन्ही पाहणार आहोत। आता आपण आलो ना रविवार पेठेमध्ये। रविवार पेठेत दिवाळीचं काय काय ते आज आपण बघूया। पुण्यामधले सगळ्यात स्वस्तात मस्त होलसेल मार्केट म्हणजे रविवार पेठ आणि बोहरी आळी। इथे तुम्हाला दिवाळीचं सगळं सामान खूप जास्त होलसेल रेटमध्ये मिळून जाईल। खूप व्हरायटी असते आणि खूप कमी किमतीमध्ये सगळ्या वस्तू इथे मिळतात। आता आपण आहोत रविवार पेठेमध्ये आणि रविवार पेठेमध्ये तुम्ही जर एंटर केलात ना की लगेचच तुम्हाला छान छान असे कपडे पाहायला मिळतील, पर्स वगैरे पाहायला भेटतील। त्यानंतर दिवाळीचं सामान तर आपल्याला अगदी भरपूर प्रमाणामध्ये इथे पाहायला मिळणार आहे। खूप छान छान अशा फुलांच्या माळा, रांगोळीचे साचे, युनिक कंदील, पावलं, शुभ दीपावलीचे वेगवेगळे छान छान स्टिकर, खूप वेगळं काय काय तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये। सगळ्यात पहिल्यांदा तर ना हे तुम्ही बघा, अगदी वेगवेगळे छान छान प्रकारचे ना कॅन्डल होल्डर किंवा आकाश कंदील वगैरे इथे आहे, जिथे तुम्ही ना दिवे लावू शकता। त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे रांगोळीचे साचे, ज्यामध्ये फक्त कलर भरायचे असतात। जर कुणाला रांगोळी काढता येत नसेल ना तर त्यांच्यासाठी हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे। असे भरपूर साचे तुम्हाला ना रविवार पेठेमध्ये आणि बोहरी आळीमध्ये दोन्हीमध्ये मिळून जातील। खूप कमी रेटला मिळतात, अगदी 10 रुपयापासून त्याची स्टार्टिंग आहे। ही खूप छान छान कलरफुल मडकी साधारणतः 60 रुपयाला ते लोक सांगतात, 50 रुपयाला तुम्हाला मिळून जातील। हे जे दिवे पाहताय युनिक वेगवेगळे असे अगदी 5 रुपयापासून ह्यांची सुरुवात आहे। बोहरी आळीत किंवा रविवार पेठेत आल्यावरती तुम्ही असं म्हणू शकता की 1 रुपया स्टार्टिंग प्राइस पासून तुम्ही भरघोस अशा वस्तू इथून घेऊन जाऊ शकता। आता दिवाळी शॉपिंग करण्यासाठी खास तुम्ही रविवार पेठेत किंवा बोहरी आळीमध्ये जाणार असाल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, दुपारची वेळ पकडून जा। त्या टायमिंगला ना इथे गर्दी थोडी कमी असते। जसं संध्याकाळचे 6 वाजतात ना, 6 नंतर इथे प्रचंड प्रमाणात गर्दी होते, मग नंतर ना पाय ठेवायला सुद्धा जागा नसते। आणि जर इथे शॉपिंगला तुम्ही येणार असाल ना तर तुमची लहान मुलं जी काय असतील त्यांना घरीच ठेवून या, कारण लहान मुलांना इथे आणण्यासारखं अजिबात नाहीये। प्रचंड प्रमाणात गर्दी असते। तुम्ही गाड्यांना मंडईच्या इथे पार्क करू शकता किंवा ओंकारेश्वर ब्रिजला पार्क करू शकता। तिथून पुढे तुम्ही ना एकतर रिक्षा घेऊन किंवा चालत सुद्धा रविवार पेठेपर्यंत येऊ शकता। पण रविवार पेठेत ना आतमध्ये गाड्या अजिबात आणू नका, कारण ऑलरेडी इथे खूप जास्त गर्दी असते आणि परत गाड्या आणल्या ना की जास्त गर्दी होऊन जाते। उलट ना आपण चालत चालत पटकन हे फिरू शकतो आणि तुम्ही बऱ्याच गोष्टी खरेदी करू शकता। नंतर इथून जायला परत ऑटो वगैरे सुद्धा मिळतात। इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मस्त या फुलांच्या माळा, तोरणं वगैरे तुम्हाला ना इथे 50-60 रुपयापासून मिळून जातील। हे जे छान तोरण तुम्ही पाहताय ना अशा पद्धतीचे, हे 150-200 रुपयाला आहेत रविवार पेठेमध्ये। ही जी पावलं पाहताय ती 20 रुपये स्टार्टिंग प्राइस पासून आहेत, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे। हे जे क्लिप्स वगैरे आहेत ना हे अगदी 5 रुपये स्टार्टिंग प्राइस पासून आहेत। खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे क्लिप्स आहेत जे तुम्ही दिवाळीमध्ये तुमच्या छान साडीवर वगैरे वापरू शकता। ही अशा पद्धतीची घराला लावायची तोरणं वगैरे ही तुम्हाला 200-250 रुपयामध्ये अगदी इझिली इथे मिळतील। आणि ना रविवार पेठेमध्ये खूप जास्त बार्गेनिंग नाही करता येत, पण ना थोडंफार बार्गेनिंग चालतं। तुम्ही एखाद्या वस्तूमध्ये 30-40 रुपये अगदी आरामात कमी करू शकता। हे जे स्ट्रीटवरती लड्या वगैरे दिसतात ना, हे लोक सांगताना प्राइस 150-200 रुपये सांगतात, पण तुम्ही 100 रुपयामध्ये जोडी अगदी आरामात घेऊन येऊ शकता। रविवार पेठेमध्ये ना तुम्ही जितकी शॉपिंग स्ट्रीटवरती करू शकता ना तितकी शॉपिंग तुम्ही दुकानातून सुद्धा करू शकता। भरपूर सारी दुकानं आहेत जिथे खूप वेगवेगळे आणि छान छान ऑप्शन आहेत आणि तेवढेच कमाल ऑप्शन ना स्ट्रीटवरती सुद्धा मिळतात। कुठूनही घ्या, दोन्हीकडे रेट सेमच आहेत। रविवार पेठेमध्ये शॉपिंग करून दमलात ना की खाण्यापिण्याचे सुद्धा बरेचसे ऑप्शन्स आहेत। आणि इथेच ना समोर एक स्टॉल लागलेला ज्यांच्याकडे ना खूप छान लक्ष्मी देवीच्या मूर्त्या होत्या। त्याचबरोबर हे तुम्ही पाहू शकता, ह्याला लक्ष्मी कमळ असं म्हणतात। खूप छान वाटतं हे। थोडेसे युनिक पंत्या घ्यायचे असतील ना तर तुम्ही यांच्याकडनं घेऊ शकता। 100-150 रुपयाला या आहेत। थोड्याशा कॉस्टली आहेत पण दिसायला सुद्धा तितक्याच वेगळ्या आहेत। हा दुपारी 4-5चा टायमिंग होता, तरी तुम्ही गर्दी पाहू शकता रविवार पेठेमध्ये किती आहे। रविवार पेठेमध्ये शॉपिंग करून झालं ना की बाजूलाच बोहरी आळी आहे। तुम्हाला लाइटिंग्स वगैरे काय घ्यायचे असतील ना तर तुम्ही बोहरी आळीमध्ये जा, अगदी कमाल कलेक्शन असतं तिथे। आता ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते।
रविवार पेठेमध्ये तुम्ही खूप छान छान अशा पंत्या वगैरे घेऊ शकता, तिथे त्याचं कलेक्शन खूप छान आहे। त्याच्यानंतर लाइटिंग वगैरे घ्यायची असतील, माळा वगैरे घ्यायची असेल ना, तर या भोवरे आळीमध्ये, इथून आता आतमध्ये आपण भोवरे आळीमध्ये जातो। रविवार पेठेपेक्षा भोवरे आळीमध्ये ना थोडी जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे भोवरे आळीत यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, दुपारीच यायचं, संध्याकाळी ना इथे पाय ठेवायला पण जागा नसते। भोवरे आळीमध्ये ना तुम्हाला लाइटिंगचे सगळे प्रकार मिळून जातील आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील तुम्हाला इथे खूप कमी रेटमध्ये मिळतात, मग ते छोटे आकाशकंदील असू दे किंवा मोठे आकाशकंदील। त्याचबरोबर ही घराला लावायचे जे काही माळा तोरणं वगैरे आहेत ना, यांचे खूप कमी रेट आहेत इथे आणि खूप छान छान व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला भेटेल। इथे ना अशी बरीच दुकानं आहेत, ज्या दुकानांमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही शॉपिंग करू शकता। अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल किंवा टी लाईट कॅन्डल वगैरे तुम्हाला इथे अगदी इझिली मिळतील। इथे ना भरपूर फिरावं लागतं, 2-4 दुकानं फिरलत ना की तुम्हाला आयडिया येते की कोणत्या दुकानात छान कलेक्शन आहे। त्याच्यामुळे पहिल्यांदा गेलात की लगेचच घेऊन मोकळं नाही व्हायचं, आधी फिरायचं, बघायचं कुठे कुठे काय काय छान छान भेटतं आणि त्याच्यानंतरच शॉपिंग करायची। इथे तुम्हाला देवाऱ्यात देवाखाली हांतरायचे वस्त्र वगैरे याच्या सुद्धा बऱ्याच व्हरायटी मिळतील। दाराला लावायची जी काही तोरणं वगैरे आहेत ना, त्यांचे अक्षरशः इथे दुकानं आहेत, बाहेर स्ट्रीटवरती सुद्धा खूप लावलेले असतात तोरणं वगैरे। हे आकाशकंदील, शुभ दीपावलीचे जे बॅच वगैरे असतात ते पण तुम्हाला खूप रिजनेबल रेटमध्ये खूप व्हरायटीमध्ये मिळतील इथे। हे ना होलसेल मार्केट असल्यामुळे सगळ्यांकडे रेट ऑलमोस्ट सेम असतात, कुठे 10-20 रुपये फक्त कमी जास्त असतात। तुमचं जर दुकान असेल किंवा तुमच्या घराचं दार खूप मोठं असेल, असं 8 फूट 10 फूट रुंदीचं वगैरे, तर तेवढ्या मोठ्या तोरणं सुद्धा इथे मिळतात, तेवढे मोठ्या माळा सुद्धा मिळतात। भोवरे आळीमध्ये ना हे एक रांगोळीचं शॉप आहे, मी तुम्हाला ना व्हिडिओमध्ये त्याचं नाव दाखवते। यांच्याकडे ना किलोवरती रांगोळ्या मिळतात आणि यांच्याकडे ना ऑलमोस्ट सगळे कलर असतात रांगोळीचे। इथे ना प्रचंड गर्दी असते रांगोळी विकत घेण्यासाठी, अगदी तुम्हाला ना 15-20 मिनिटं वेटिंगवरती थांबावं लागतं, तेव्हा तुमचा नंबर लागतो। मी ना दरवर्षी इथून रांगोळ्या खरेदी करते आणि इथल्या रांगोळ्या खरंच बेस्ट असतात। तुम्ही कधी भोवरे आळीत गेलात, तुम्हाला मोठे मोठ्या रांगोळ्या काढायच्या असतील किंवा तुम्ही रांगोळीचे वगैरे ऑर्डर घेत असाल ना, तर नक्की एकदा ह्या शॉपमधून रांगोळ्या घेऊन बघा, खूपच होलसेल रेटमध्ये भेटतात। त्यानंतर हे जे आकाशकंदील वगैरे तुम्ही पाहताय ना, अगदी 150-200 रुपयापासून खूप छान छान कलेक्शन आहे आकाशकंदीलचं भोवरे आळीमध्ये। जे डेकोरेटिव्ह पीस असतात ना, दिवाळीमध्ये आपण दिवे वगैरे लावण्यासाठी, ते तुम्हाला अगदी 20-30 रुपयापासून मिळून जातील। भोवरे आळीमध्ये तुम्ही जर आतमध्ये गेलात ना, तर ही एक लेन आहे जिथे तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग्स पाहायला भेटेल। इथे ऑलमोस्ट सगळे ना लाइटिंगचीच दुकानं आहेत, अगदी रिजनेबल रेटमध्ये। मोठमोठ्या माळा वगैरे घ्यायच्या असतील ना लाइटिंगच्या, अगदी 400-500 फुटापर्यंत, तर भोवरे आळीमध्ये या, इथे तुम्हाला खूप स्वस्तामध्ये लाइटिंग मिळून जाईल आणि ना खूप वेगवेगळे प्रकार असतात लाइटिंगचे। इथे तुम्ही पाहू शकता संध्याकाळचे 5:30-6 वाजले होते आणि गर्दी हळूहळू वाढायला सुरुवात झाली होती। 6 नंतर भोवरे आळीमध्ये प्रचंड गर्दी असते। इथे शॉपिंगला यायचं असेल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आवर्जून दुपारच्या टायमिंगला शॉपिंगला यायचं, तेव्हा तुम्ही इथे नीट व्यवस्थित शॉपिंग करू शकता। संध्याकाळी इथे पाय ठेवायला पण जागा नसते, त्याच्यामुळे मुलांना तर घेऊन येऊच नका, पण तुम्ही जरी आलात ना तरी पण तो टाइम अवॉइड करूनच या। पण खरंच तुम्ही जर इतक्या लांब शॉपिंगसाठी आलात ना, तरी पण तुमचे पैसे पूर्ण वसूल होऊन जातील, कारण खूप किमतीमध्ये खूप छान छान गोष्टी तुम्ही रविवार पेठेतून आणि भोवरे आळीमधून खरेदी करू शकता। भोवरे आळीमध्ये ना अजून हे एक शॉप आहे, यांच्याकडे ना फक्त ज्या माळा असतात ना आपण दरवाजाच्या बाजूला लटकवतो, त्या माळांचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत आणि अगदी ना 100 रुपये जोडीपासून इथे माळा स्टार्ट होतात। तोरणं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, खूप छान व्हरायटी आणि कलेक्शन असतं ह्यांच्याकडे। तुम्ही जर आलात ना रविवार पेठेमध्ये आणि भोवरे आळीमध्ये शॉपिंगला, तर ना सगळी दुकानं आधी फिरा आणि त्याच्यानंतरच ठरवा की तुम्हाला कुठून काय काय घ्यायचं, कारण इथे बरीच अशी दुकानं आहेत जिथे खूप छान छान असं कलेक्शन तुम्हाला खूप कमी रेटमध्ये मिळेल। खूप जास्त शॉपिंग करायला तुम्हाला भोवरे आळीमध्ये आणि रविवार पेठेमध्ये, म्हणजे तुम्ही जर आलात ना तर भोवरे आळीमध्ये पण या आणि रविवार पेठेत सुद्धा या, दोन्हीकडे पण शॉपिंग करण्यासारखं आहे। आजूबाजूलाच आहे दोन्ही, भरपूर गर्दी असते, दुपारच्या टायमिंगला थोडी कमी गर्दी असते, संध्याकाळी भरपूर गर्दी भेटेल, पण इतकं छान छान आणि इतकं रिजनेबल रेटमध्ये तुम्ही इथे घेऊ शकता ना, आवर्जून भेट द्या अशा ठिकाणी आता दिवाळीच्या टायमिंगला, सो नक्की इथे व्हिजिट करा।
तुमची दिवाळीची शॉपिंग झाली का मला कमेंट करून नक्की सांगा। आणि आजचा आपला रविवार पेठ आणि भोरियाळीचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका। चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।